चमचमीत, खुसखुशीत आणि रुचकर रेसिपीच्या सर्व अपडेट्ससाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. बाजरी एकदम पौष्टिक आहे, त्याच्यात आयर्न आणि प्रोटीन्स असतात. तर बायकांनी तर हे जरूर खावं. तर आज ही डिश आपण करून बघूया, बाजरीची खिचडी. एका कुकरमध्ये मी 1 चमचा तूप गरम करून घेणार आहे आणि 1 चमचा तेल. तूप आणि तेल चांगलंच तापलेलं आहे. त्याच्यात आपण आता फोडणी करून घेऊया. थोडंसं हिंग, 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून जिरं. मोहरी तडतडली की आपण जिरं घालूया आणि 3 हिरव्या मिरच्या चिरलेल्या त्याच्यात घालून घेते मी आता. आणि आता मी ह्याच्यात 3 कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत, ते आता गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया. कांदा चांगला गुलाबी झालेला आहे. त्याच्यात आपण आता 1 टीस्पून आल्याची पेस्ट आणि 1 टीस्पून लसणीची पेस्ट घालूया आणि कच्चा वास जाईपर्यंत परतून घेऊया. आलं लसूणचा कच्चा वास गेलेला आहे. आता आपण त्याच्यात अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे लाल तिखट घालून पुन्हा एकदा काही सेकंदासाठी परतून घेऊया. 3 मीडियम साईजचे टोमॅटो इथे मी बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालून आता हे मऊ होईपर्यंत आपण परतून घेऊया. टोमॅटो पण छान सॉफ्ट झालेले आहेत. इथे मी 2 वाटी अख्खी बाजरी भिजत ठेवली होती 4 तास, ती घालून घेते. आणि 1 वाटी मुगाची डाळ, ती पण भिजवून घेतली होती 4 तास, ती पण घालते. आणि आता ह्याच्यात मी 1 चमचा गरम मसाला, कुठलाही गरम मसाला तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो 1 चमचा, म्हणजे 1 टीस्पूनच्या पेक्षा जरा जास्त त्याच्यात घालून मी आता हे परतून घेणार आहे. काही जण बाजरी वाटून पण घेतात, जरा जाडसर वाटून घेतात, पण मला बाजरीचे दाणे खायला खूप आवडतात म्हणून मी ते अख्खेच ठेवलेले आहेत. आता ह्याच्यात मी पाऊण वाटी बारीक चिरलेली फरसबी, पाऊण वाटी वटाणा आणि पाऊण वाटी गाजर चिरलेलं त्याच्यात घालून मी आता हे परतून घेणार आहे. बाजरी बुडेपर्यंत आपण पाणी घालून घेऊया. साधारण 6 वाटी पाणी. आणि आता मीठ घालून कुकरला झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या आपण त्याला देऊया. फ्लेम मी मीडियम वर ठेवून त्याला 4 शिट्ट्या देणार आहे. 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅस बंद करून घेऊया आणि कुकरला थंड व्हायची वाट बघूया. खिचडी छान शिजलेली आहे. एका सर्विंग बोल मध्ये मी ती काढून घेते. आपली बाजरीची खिचडी तयार आहे. त्याच्यावर मी 1 चमचा तूप घालणार आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली फ्रेश कोथिंबीर. तर ह्या थंडीत ही बाजरीची खिचडी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, फार पौष्टिक आहे. अशाच पौष्टिक रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा.